नमस्कार, मधुर मेजवानीमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत संक्रांतीसाठी स्पेशल असे तिळाचे लाडू। तर हे लाडू बनवण्यासाठी आपण आता लागणारी सामग्री पाहूयात। तर आपण घेतलं आहे 1.5 कप गूळ, 1 कप तीळ, तूप आणि वेलदोड्याची पावडर। तर प्रथमतः आपण तीळ रोस्ट करून घेऊयात। आपण पॅनमध्ये 1 कप तीळ घेतलेले आहेत। तीळ एकदा तडतडले आणि त्याचा छान असा सुगंध सुटला की तीळ रोस्ट झाले असे समजावेत आणि ते थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे। या रेसिपीमध्ये तिळाचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे। हा आता थंडीचा महिना आहे, तर यामध्ये आपल्याला शरीराला जास्त एनर्जीची गरज भासते आपलं बॉडी टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी। हे जे तीळ असतात यामध्ये जे स्निग्धता आहे याचं प्रमाण जास्त असतं। काही लोक तिळाचं तेल खाणं देखील प्रेफर करतात, पण आपल्या महाराष्ट्रीयन क्युझिनमध्ये आपण मोस्टली तिळाचं तेल डायरेक्टली वापरत नाही, त्याचं प्रमाण अत्यल्प प्रमाणात असतं। तर यासाठी हा सगळ्यात सोयीस्कर असा उपाय आहे की आपण तिळाच्या माध्यमातून आपल्या शरीराची स्निग्धता वाढवू शकतो। तर आपले तीळ रोस्ट करून झालेले आहेत। तर आता आपण 2 ते 2.5 चमचे तूप घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण आता 1.5 कप गूळ ॲड करणार आहोत। जे आपण तूप घेतलं आहे यामध्ये एक लॉजिक आहे की तुपामुळे कोणत्याही रेसिपीचा एक आस्वाद वाढतो आणि त्यामध्ये एक रिचनेस येतो। गुळाबद्दल बोलायचं झालं तर गूळ हा मूळतः शक्तिवर्धक आहे। याचा उल्लेख आयुर्वेदामध्ये देखील केला गेलेला आहे। जर आपण आपल्या गावाकडे वगैरे गेलात तर गावाकडे गेल्यानंतर प्रथमतः गूळ पाणी किंवा गूळ आणि शेंगदाणेच खायला देतात। याचं लॉजिक म्हणजे गुळामध्ये असलेलं लोहाचं प्रमाण आणि गूळ जो आहे यामध्ये गुळाच्या प्रमाणाच्या 60% हे सुक्रोज असतात। सुक्रोज हा एक साखरेचा प्रकार आहे जो की आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर त्याचं परिवर्तन लगेचच एनर्जीमध्ये केलं जातं आणि इमिजिएटली आपल्याला शरीराला एनर्जी मिळते आणि थकवा दूर होतो। तर हे सगळ्यात महत्त्वाचं सायंटिफिक रिझन आहे। तर आपला पाक ऑलमोस्ट तयार झालेला आहे। तर त्याची कन्सिस्टन्सी चेक करण्यासाठी आपण ड्रॉप टेस्ट करूया। तर ड्रॉपसाठी तुम्ही थंड पाणीच घ्या आणि त्यामध्ये 1 ड्रॉप पाकाचा टाका। जर त्याची गोळी बनली तर तुमचा पाक रेडी आहे आणि जर तो जो 1 ड्रॉप टाकला आहे तो डिझॉल्व झाला तर अजून तुम्हाला तो घट्ट करण्याची गरज आहे। तर आता यामध्ये आपण चवीसाठी वेलचीची पूड टाकूयात आणि पूर्णपणे मिक्स करून घेऊन यामध्ये आपण जे रोस्ट केलेले तीळ आहेत ते यामध्ये युनिफॉर्मली मिक्स करून घेऊयात। आणि या गुळाच्या कोणत्याही प्रकारची जर तुम्ही रेसिपी करत असाल आणि जर तुम्हाला त्याचा शेप द्यायचा असेल तर ते गरम असतानाच द्या, कारण एकदा गूळ थंड झाला तर त्याला कोणताही शेप किंवा मोल्डिंग करणं फार डिफिकल्ट जातं, इवन दो इट इज लाईक इम्पॉसिबल काइंड ऑफ टास्क। तर या लाडूंची पौष्टिकता वाढवण्यासाठी आपण यामध्ये नट्स घेणार आहेत। तर मी इथे शेंगदाणे सिलेक्ट केले आहेत। याचं कारण म्हणजे शेंगदाणे देखील एक रिच सोर्स ऑफ फॅट्स आहे। फॅट्सपासून आपल्याला जवळपास 9 कॅलरीज मिळतात 1 ग्रॅम फॅट्सपासून। तर हे देखील आपली जी रेसिपी आहे याची पौष्टिकता वाढवण्यास मदत करतील। हे नट्स तुम्ही दुसऱ्या नट्सनी देखील रिप्लेस करू शकता, जसे की काजू, बदाम किंवा एनी अदर ड्रायफ्रूट्स। तर आता आपण याचे लाडू वळून घेऊयात। जेव्हा तुम्ही कधीही गुळाचं कोणतेही असे पदार्थ बनवत असाल तर थोडं केअरफुल, कारण गुळाचा चटका हा फार जोरात बसतो। तर अशा प्रकारे सर्व लाडू वळून घ्या। तर आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली हे नक्की कळवा आणि आपल्या व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक ठोकायला विसरू नका। आणि तुम्ही ही रेसिपी घरी नक्की करून पहा आणि कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये द्या आणि जर काही सजेशन्स असतील तर ते द्यायला विसरू नका। तर हे पहा, आपले हे लाडू तयार आहेत। तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय।